सध्या नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे। 21 तारखेला मतदान आहे आणि येत्या 13 तारखेला माघार आहे। मधल्या काळामध्ये महाविकास आघाडी तयार व्हावी, जशी महाराष्ट्रात आहे तशीच अकोल्यातही व्हावी, ही सगळ्या कार्यकर्त्यांची जनतेची भावना आहे आणि नेते मंडळींची भावना आहे। आता ह्या जागा वाटपाचा जो थोडाफार तिढा आहे, एक प्रमुख पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथं आमदार आहे। आता बाकूच्या तालुक्यात मध्ये जर बघितलं की ज्या ज्या पक्षाचे आमदार आहेत, नेते आहेत, तर ते बाकीच्या पक्षांना किती जागा देत आहेत किंवा काय, हा सगळा विचार प्रत्येकानं करणं गरजेचं आहे। आणि इथंही कुणाचा अवमान करणं ही आम्ही कधी त्या दृष्टीनं पाहिलं पण नाही, उलट प्रत्येकाचा सन्मान करतच राहिलो आणि 7 तारखेपर्यंत जी चर्चा आम्ही करत होतो, 7 तारखेला हा जर तिढा मिटला असता तर बऱ्यापैकी मला पक्षाच्या कार्यकर्त्याची नाराजगी दूर करणं शक्य होतं। आता 13 तारखेपर्यंत आघाडीच्या दिशेनं वाटचाल होते आहे। शिवसेना ही चर्चा करते आहे, काँग्रेस पक्षाच्याही काही नेत्यांबरोबर चर्चा चालू आहे आणि मला वाटतं की ज्या काही चर्चा कोण कार्यकर्ते काय म्हणतात किंवा काय म्हणत नाही, त्यापेक्षा थेट एक आमदार म्हणून माझ्याशी चर्चा व्हावी, तालुका अध्यक्षाची चर्चा व्हावी किंवा जे कोण आमच्यातले जे प्रमुख नेते त्यांच्याशी चर्चा झाली तर मग हा बाकीचा संभ्रम होण्याचा काही प्रश्न नाही। आणि पक्षातील छोटे मोठे कार्यकर्ते त्यांची मतं मांडतायत, त्याच्यावरून जर मतभेद निर्माण करून जर आघाडीला बाधा येणार असेल तर मग थोडंसं अवघड वाटतंय। पण मला वाटतंय की आधीही काँग्रेसच्या नेते मंडळींनी जे सांगितलं, त्यांनी सांगितलं की 2 जागा, तर तसं बिलकुल नाही। त्यांना आम्ही सन्मानाने किती जागा देणार हे सगळं सांगितलं होतं। शिवसेनेच्याही बाबतीत तसंच होतं। तेवढंच नाही तर आम्ही कम्युनिस्ट पक्षाबरोबरही चर्चा केली। हे सगळं होत असताना जर खुद्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्याच वाट्याला जर जागा कमी राहत असतील किंवा त्यांनाच जर निवडणूक लढवताना त्याच पक्षाला जर त्याचा धोका निर्माण होत असेल जागा वाटपात, तर हे काही बरं नाही। त्यामुळं काँग्रेस पक्षही वाढला पाहिजे, शिवसेनाही वाढली पाहिजे, राष्ट्रवादी वाढली पाहिजे, कम्युनिस्ट पक्षही वाढला पाहिजे। प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी पावलं टाकली पाहिजे। पण हे करत असताना आपण सगळ्यांनी मिळून भाजपला रोखलं पाहिजे। जर आपलं धोरण भाजपला पूरक होत असेल तर ते सामाजिक दृष्ट्या घातक आहे, शहराच्या विकासाच्या दृष्टीने घातक आहे। कारण मागच्या 5 वर्षाच्या काळात भाजपनं ह्या अकोले नगरपंचायतला काय दिलं हे तुम्हाला माहीत आहे। जे प्रश्न आहेत तसेच आहेत। आज जो शहरामधून रस्ता जातो एवढा सगळा चांगला, तर ही महाविकास आघाडीची आताची कृपा आहे। मागच्या काळात तो रस्ता आम्ही ज्या वेळेला तिथं होतो तेव्हा तो मंजूर करून आणला आहे, पण आज त्याला निधी देण्याचं काम ही महाविकास आघाडी सरकार करते। म्हणजे हे सगळं आज महाविकास आघाडी सरकार आणि आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब ज्यांनी ह्या शहराच्या विकासाला जवळजवळ 10 कोटी आणि माझ्या आमदार निधी बाकीचे निधी 12.5 कोटी रुपये दिले। भविष्यातही हे होणार आहे आणि येत्या 18 तारखेला अजितदादांची अकोल्यामध्ये सभा आहे। स्वतः उपमुख्यमंत्री अर्थमंत्री इथं अकोल्यामध्ये येऊन सांगणार आहेत आणि त्यांनी दिलेले शब्द ते पाळतील, ह्या शहराचा विकास होईल। त्यामुळे ही शून्य जनता जे अपेक्षित आहे की भाजपला रोखलं पाहिजे, तर मला वाटते भाजपला रोखण्यासाठी, भाजपला थांबवण्यासाठी भाजप रोखलं पाहिजे। म्हणजे तसा तुम्ही जर आढावा घेतला, तुमच्याकडे त्याचा रिपोर्ट असेल, तर भाजप जवळजवळ नसतं नाबूद झालं आहे। जसं 2019 इलेक्शनला नसतं नाबूद झाले तसं आताही तीच परिस्थिती आहे। परंतु नेते मंडळींनी खोडा न घालता एकत्र यावं,
महाविकास आघाडी करावी आणि भाजपचा सुपडा साफ करावा, त्यासाठी आपण एकत्र यावं ही काळाची गरज आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण 13 तारखेपर्यंत, आपल्याला 13 तारखेला 3 वाजेपर्यंत ही महाविकास आघाडी करण्यासाठी आपल्याला अजूनही वाव आहे आणि तसा विचार प्रत्येकानं करा.